वासुदेवा सगळ्यांनी उभं राहायचं, मस्त स्वागत करायचं. भगवते वासुदेवाय हरि ओम नमो भगवते वासुदेवाय हरि ओम नमो भगवते. सगळ्यांनी जागच्या जागी नाचायचं, भगवंत येतायत. ओम नमो भगवते वासुदेवाय हरि ओम नमो भगवते वासुदेवाय हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. टाळी वाजू दे. नमो भगवते वासुदेवाय हरि ओम नमो भगवते वासुदेवाय हरि ओम नमो भगवते वासुदेवाय हरि. खणखणीत टाळी वाजू दे. जरा हरि ओम नमो भगवते वासुदेवाय हरि ओम नमो भगवते. अशा रीतीनं यमुनेनं वाट करून दिली, जशी तुम्ही वाट करून दिली, यमुनेनं वाट करून दिली आणि वसुदेवाची स्वारी गोकुळामध्ये पोहोचली. गोपाल कृष्ण भगवान की. सगळ्यांनी मनोमन प्रार्थना करा बरं, आपल्या येणाऱ्या पिढीला चांगले दिवस यावेत, आपलं म्हातारपण चांगलं जावं, ही भारत माता खऱ्या अर्थाने स्वतंत्र व्हावी. बरोबर आहे की नाही? आमचं लक्ष होतं 400 पार, पण नाही झालं तसं. काही आपल्यातल्याच लोकांनी किरकोळ स्वार्था करता नको त्या लोकांची साथ दिली. किती कृतज्ञपण आहे की नाही? अशी दुर्बुद्धी कोणाला होऊ नये. जो खऱ्या अर्थाने या भारत मातेला, प्रत्येक माऊलीला स्वतंत्र करण्याकरता, सगळ्यांच्या करता जो राबतोय की नाही, आज सगळेजण त्याच्याकरता प्रार्थना करूया. सगळ्यांनी कमीत कमी रोज 1 माळ त्यांच्याकरता चालेल की नाही? कोणाकरता मी सांगते, कळतंय आपल्याला? जो आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतोय भारत मातेच्या चरणी, सगळ्यांना चांगले दिवस यावे. सगळ्यांना म्हणजे फक्त तुम्हाला मला नाही, या संपूर्ण विश्वाला बरं का. मग तो कोणीही असो, सगळ्या विश्वाला चांगले दिवस यावे, सगळ्यांना सुखाचे दिवस यावे, याच्याकरता जो खऱ्या अर्थाने लढतोय की नाही, रोज 1 माळ का होईना त्यांच्याकरता करायची बरं का. कुणाकरता जरा सांगा बरं, मी सांगते. काय कळतंय आपल्याला? कुणाकरता जरा मोठ्यांना नाव घ्या. कुणाकरता? मोठ्यांदा घ्या की नाव. स्वतंत्र झालोय ना आपण, चालू नुसत्या देवाच्या गप्पा मारून स्वतंत्रता येत नाही बरं का. देव माणसाच्या पाठी उभा राहिलात ना तर देवाची अनुभूती येईल. पंतप्रधान शाबास म्हणा मोठ्यांदा. जी मंडळी केवळ व्यक्ती म्हणून नाही बरं का, आपण त्यांच्याकडे बघा. मग कोणी कोणत्याही पक्षात असो, पक्ष महत्वाचा नाही, व्यक्ती महत्वाची नाही, पण जे सत्याच्या मार्गाने चालणारे जे कोणी असतील ना, त्या प्रत्येकाकरता प्रार्थना करूया. पूर्ण परात्पर शांती निवासा, पूर्ण परात्पर, पूर्ण परात्पर, पूर्ण परात्पर शांती निवासा. सगळ्यांनी प्रार्थना केली, अंतःकरणापासून केलेली प्रार्थना भगवंतापर्यंत पोहोचली. भगवंतांनी सांगितलं हरकत नाही, काळजी करू नका. प्रामाणिकपणानं केलेली प्रार्थना भगवंतापर्यंत पोहोचली. भगवंतांनी योजना सांगितली. मी स्वतः, भगवान सांगतायत बरं का, मी स्वतः उद्भवेन यदूच्याच कुळी जसारे. तुम्हा सगळ्यांची इच्छा आहे ना?
खरंच इच्छा आहे ना या जगाचं कल्याण व्हावं, मग काळजी करू नका, तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य करा, असं देव म्हणताय बरं का. मी स्वतः त्या यादवांच्या कुळामध्ये वसुदेवाच्या पोटी मी स्वतः अवतार घेईन आणि सारे तुम्ही यादव व्हा पसारे, तुम्ही सगळे यादव म्हणून जन्माला या. राम अवतार घेतला होता तेव्हा मी दशरथाच्या पोटी जन्माला आलो आणि तुम्ही सगळे वानर म्हणून जन्माला आलात आणि त्या जन्मात जसं मला तुम्ही सहाय्य केलं ना तसं आता या अवतारामध्ये तुम्ही यादव म्हणून जन्माला या आणि माझ्या कार्याला मदत करा. बरोबर आहे ना. तो जन्माला आलेला आहे की नाही? होय म्हणा. तो जन्माला आलाय. आपल्या सगळ्यांचं काम एक आहे की आपण सगळ्यांनी त्यांना पाठिंबा देणं, चांगल्या कार्यामध्ये मदत करायची. मदत करायची म्हणजे काय करायचं? शस्त्र सगळ्यांना नाही घेता येत हातात, बरोबर आहे की नाही? सगळ्यांनाच काही दान धर्म करता येत नाही. मग मदत करायची याचा अगदी साधा सोपा अर्थ आहे, कमीत कमी आपण स्वतःच्या पातळीवर आपण आपलं आयुष्य शुद्ध आणि स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करूया. आपल्याला काही भारत पाकिस्तान बाउंड्रीवरती जाऊन लढता यायचं नाही, पण किमान मी माझ्या पातळीवरती मी माझं स्वतःचं जीवन, मी माझं कुटुंब मी शुद्ध राखण्याचा प्रयत्न करीन. एवढं जरी केलं तरी ही खूप मोठी देशसेवा आहे बरं का, खूप मोठी देशसेवा आहे. आपल्या घरातली मुलं जर निर्व्यसनी झाली केवढी चांगली गोष्ट आहे की नाही? देवाने सांगितलं त्याप्रमाणे इकडं कंसानं आई वडिलांना तुरुंगात टाकलेलं आहे. बहिणीचं लग्न ठरलं, देवकीचं लग्न कोणाशी ठरलं? कंसाचा मित्र राजा वसुदेव, या वसुदेवाशीच लग्न ठरवलं. लग्न झालं, रथामध्ये ही बसली. आता रथ सासरी जायला निघाला. बहिणीचं सारथ्य करण्याकरता स्वतः कंस बसला. कशा करता? आता मागे देवकी आणि वसुदेव बसलेले तर का लग्न लागले, मस्त मोठा सोहळा साजरा केलाय. रथामध्ये दोघं बसलेले आणि रथाचं सारथ्य करण्याकरता कंस बसलाय. आता तिची पाठवणी करण्याकरता सगळे लोक सेल्फी घेत आहेत, व्हिडिओ घेत आहेत तर काका. आणि म्हणून हा करतोय का? म्हणून हा रथाचं सारथ्य करतोय लोकांना दाखवण्याकरता बरं का. आज बरेच फोटो आले पण हे लोकांना दाखवण्याकरताच आहेत, त्यातले बरेचसे. पण करप्शन करणारे, भ्रष्टाचार करणारे सुद्धा आज अगदी मस्त असो. यानं रथाचं सारथ्य करायला सुरुवात केली, सगळ्या लोकांना दाखवण्याकरता की बघा मी किती माझ्या बहिणीवरती प्रेम करतो. पण हे जे खोटारडं प्रेम असतं की नाही, हे नाटक, ते फार काळ टिकत. ते फोटो पुरतं ठीक आहे, एका दिवसापुरतं वृक्षारोपण करायचं, दुसऱ्या दिवसापासून पाणी सुद्धा घालायला वेळ. याच्या कानावरती शब्द अचानक पडले, कानावरती कर्णकर्कश आवाज याच्या कानावरती आला. त्या कंसाच्या कानावरती शब्द पडले, आकाशवाणी झाली. गर्भहिचा जो अष्टमा, गर्भहिचा जो अष्टमा, तो काळ तुझा विनिश्चये